काका कृपा करू ना, दगड फेक करू नका, पोलीस बांधवांना सहकार्य करा। जी काय फेसबुकवर कमेंट आली त्याबद्दल सर कारवाई करण्यात येत आहे। तसंच ज्यांनी कोणी कायदा हातात घेऊन दगडफेक केली आहे त्यांच्या सुद्धा पोलीस कारवाई करणार आहेत। परंतु सर्वसामान्य नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नका, घाबरण्याचे काय कारण नाहीये। रस्त्यावरती पोलीस आहे आणि शांततेत आपल्या आपल्या घरी थांबायचंय, कोणी बाहेर पडायचं नाहीये। किरकोळ कारणावरून वाद झाला होता तो आता आटकत आलेला आहे आणि पोलीस रिसर कारवाई करत आहेत। सर्व नागरिकांना विनंती आहे कोणी कायदा घेऊ नका। आता पब्लिक कोणी असं थांबणार नाहीये, कोणी पुढे येणार नाही। मी आता इकडून तगड येणार नाही, आता ठीक इकडून काय होणार नाही। सर्व हिंदू आणि मुस्लिम समाजातील नागरिकांना विनंती आहे कृपा करून पोलिसाला त्रास देऊ नका। घटना तसं तर काही म्हणजे विशेष नव्हती, फक्त मराठा समाजातील दोन मुलं होती। एक जे फेसबुकला तिने कॉमेंट केलेलं आहे ते फेसबुक कॉमेंट मी वाचलेली आहे। आक्षेपरे कॅमेंट यांचं म्हणणं तर आमच्या धार्मिक भावना दुखल्या आहेत, त्या कॉमेंटवरून आम्ही कारवाई करणार आहोत। म्हणजे ज्यावेळेस तक्रार देतील त्यावेळेस ती गुन्हा दाखल होईल। परंतु पोलिसांनी कारवाई करत असताना पोलीस रिसर लिगली कारवाई करत असताना त्यांनी दम धरणं किंवा पोलिसाची कारवाई करायची देणं आवश्यक होतं। विनाकारण या ठिकाणी चौकात येऊन हुलडबाजी करणे, दगडफेक करणे आणि कायदा हातात घेतलेला आहे। त्यामुळं मी सर्व या विजय चौकातील दोन्ही समाजातील नागरिकांना मी आवाहन करतो आहे, अफवावर विश्वास ठेवू नका। पोलीस पोलिसाचं काम करतील, ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना आम्ही कठोर त्यांच्यावर कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे आणि ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर आम्ही कारवाई करत आहोत। बाकी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावं आणि कुठे अफवावर विश्वास ठेवू नये। ज्यांना काही या घटनेबद्दल माहिती असेल त्यांनी आम्हाला गोपनीय माहिती सांगावी, त्यांचं आम्ही स्वागत करू। हेच फेसबुकवर कॉमेंट झाली होती, ती कंप्लेंट असे लोक आलते आणि हे पळत निघाली चौकामध्ये आणि पोलीस त्यांना थांबवत होती, थांबली नाहीत आणि त्यांना दगडफेक करत असताना पोलीस त्यांना आव्हान करत होते दगड फेकवू नका आणि त्यांना म्हणजे परावृत्त करायपर्यंत करत होती। त्यामध्ये आमच्या 4 ते 5 पोलीस कर्मचाऱ्यांना दगड लागलेले आहेत। एक कथे नावाचा कर्मचारी त्याच्या डोक्यात दगड लागलेला आहे, तो शिबिरमध्ये त्याला भरती केलेला आहे। एक बेहमोर आहे त्याला पण त्याच्या पायाला दगड लागले आहे। इतर कर्मचाऱ्याला किरकोळ दगड लागलेले आहेत आणि पोलीस त्याबद्दल कारवाई करणार आहेत।